हॅलो एव्हरीवन, वेलकम टू अवर चॅनल ॲग्रिकल्चर अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आज दिनांक 11/10/2021ला तुमची MST CET 2020-21करिता आन्सर की रिलीज होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून बघूया की ऑफिशियल आन्सर की आलेली आहे की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये MST CET 2020-21 टाईप करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं सर्वप्रथम तिथे लॉगिन ID अँड पासवर्ड फिल करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लॉगिन ID टाकल्यानंतर तुमचा पासवर्ड फिल करायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि साइन इन बटनावरती क्लिक करून समोर जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली आन्सर की इथे आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आता आन्सर की कसं चेक करायचं तर बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या विद्यार्थ्यांचा क्वेश्चन नंबर 1चा आन्सर इज 4 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चूज ऑप्शनमध्ये बघायचं की त्यांनी कुठला ऑप्शन चूज केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी पण 4 आन्सर हे चूज केल्यामुळे त्यांचा आन्सर राईट आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंड क्वेश्चन असं आहे की ॲट द ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर प्युअर सिलिकॉन बिहेव्स ॲज. तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंडचा आन्सर 4 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्यांनी क्वेश्चनचा आन्सर 2 सिलेक्ट केला आहे, त्यामुळे त्याचा आन्सर रॉंग झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण आपली आन्सर की चेक करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.